मित्रांनो, जय हिंद. चॅनलवरती नवीन असाल चॅनल सबस्क्राइब करा, बाजूची बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे सर्व व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. मित्रांनो, आपले सर्व व्हिडिओ एज्युकेशनल पर्पज असतात. यावरती तुम्हाला व्यवसायाबद्दल असतील, स्टॉक मार्केट रिलेटेड असतील, त्यामुळे सगळे स्टॉक बद्दल अनालिसिस असतील, लॉंग टर्म इन्व्हेस्ट असेल, ऑप्शन ट्रेडिंग असेल, यावरती आपल्या चॅनलवरती सर्व व्हिडिओ अवेलेबल आहेत मित्रांनो. त्यामुळे व्यवसायाबद्दल असतील किंवा स्टॉक रिलेटेड असतील, मोटिवेशनल व्हिडिओ असतील, आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहेत. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ तुम्ही बघू शकता आणि चॅनलला सबस्क्राइब करा. आवडले तर मित्रांना सुद्धा शेअर करत चला. मार्केटमध्ये टिकायचं असेल तर शिकलं पाहिजे. शिकण्यासाठी आपला यूट्यूब चॅनल सबस्क्राइब करून ठेवा. मित्रांनो, आपल्याला स्टॉक मार्केटमध्ये जर कुठल्या एखाद्या शेअर बद्दल किंवा काही तुम्हाला अनालिसिस कंपनीबद्दल, स्टॉक बद्दल जर अनालिसिस करायचं असेल तर काय करायला पाहिजे, तर आपण पूर्णपणे सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जसं की स्टॉकची किंमत काय आहे, स्टॉकचा म्हणजे त्या कंपनीचा, त्या शेअर्सचा टोटल वार्षिक रेव्हेन्यू किती आहे, कंपनीचे सेल्स आहे का नाही, पीई रेशो काय आहे, पीबी रेशो काय आहे, त्या स्टॉकमध्ये प्रमोटरचं होल्डिंग किती आहे, FII वाल्यांचं होल्डिंग किती आहे, DI वाल्यांनी होल्डिंग किती ठेवलं आहे किंवा होल्डिंग रिमूव्ह केलं आहे, या सर्व गोष्टी आपण बघणार आहोत. तसेच मित्रांनो, तो स्टॉक ग्रोथ करणारा आहे, फंडामेंटली मजबूत आहे का नाही, हे जर बघायचं असेल तर मित्रांनो कोणत्या वेबसाईटवरती बघायला पाहिजे, हे सुद्धा आपण आज अशी एक वेबसाईट बघणार आहोत ज्या तुमच्या मनातील सर्व प्रश्नाची उत्तरे या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया. मित्रांनो, वेबसाईटचं नाव आहे टिकरटेप. आणि आता मी तुम्हाला प्रत्येकी इकडे दाखवणार आहे की एक स्टॉकच्या, तुम्हाला उदाहरणार्थ एखाद्या स्टॉकचं जर अनालिसिस करायचं असेल तर तुम्ही काय केलं पाहिजे, काय करायला पाहिजे. स्टॉकचं नाव तुम्हाला काय असेल, एक्झाम्पल जर समजा चेक करायचं, तुमच्याकडे एखाद्या शेअर्सचं नाव आहे आणि त्या स्टॉक बद्दल तुम्हाला बघायचं आहे की या स्टॉकची ग्रोथ कशी आहे, या स्टॉकचा आतापर्यंतचा जो ग्राफ आहे, चार्ट आहे, कधी यामध्ये चढ उतार झाला आहे, स्टॉक कुठल्या रेंजला गेलेला आहे, स्टॉकनं आतापर्यंत हाय किती लावलेला आहे, आतापर्यंतचा लो किती लावलेला आहे, हे सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. कंपनीची ग्रोथ कशी आहे मित्रांनो, प्रमोटरचं होल्डिंग, या सर्व प्रश्नाची उत्तरे या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहेत. तर मित्रांनो, इकडे बघू शकता, एक्झाम्पल या वेबसाईटचं नाव आहे टिकरटेप. आणि समजा एक्झाम्पल तुम्हाला एखाद्या शेअर्सचे अनालिसिस करायचे आहे तर सरळ इकडे तुम्ही टाकू शकता. इकडे बघू शकता, समजा रिलायन्स इंडस्ट्रीजचं टाकायचं आहे तुम्हाला, तर रिलायन्स इंडस्ट्रीज या स्टॉकचं जर टाकायचं असेल तर इकडे तुम्ही रिलायन्स इंडस्ट्रीज टाकू शकता. इकडे तुम्हाला रिलायन्स इंडस्ट्रीज आलेला आहे, त्यावरती तुम्ही क्लिक करू शकता. आणि आता तुम्हाला अनालिसिस करायचं आहे, तर ज्या दिवशी मी हा व्हिडिओ शूट करत आहे, रेकॉर्ड करत आहे, तर त्या दिवशी बघा या स्टॉकचा ग्राफ कसा आहे बघू शकता तुम्ही. 3 मे 2022 मी हा व्हिडिओ रेकॉर्ड करत आहे. आणि इकडे बघू शकता या स्टॉकचा 30 मेचा जो काही ग्राफ आहे तो कसा बघा. इकडे 2603 ला ओपनिंग झालेल्या स्टॉकची इकडे बघू शकता. प्रिव्हियस क्लोज होतात 2575 ला. आणि निफ्टी बँक निफ्टीचा सुद्धा गॅप अप ओपनिंग होतं आजच्या दिवशी. साहजिक आहे, निफ्टी गॅप अप ओपनिंग आणि हा स्टॉक सुद्धा गॅप अपने ओपन झाला आणि जवळपास 2603च्या घरामध्ये ओपन होऊन परत याची सुरुवात झालेली आहे. इकडे बघू शकता. इकडे बघू शकता तुम्ही, आजच्या दिवशी यानं 2674 रुपये, 2674 रुपयाचा हाय लावलेला होता 30 मे 2022 ला आणि लो लावला होता तो 2594. तर इकडे बघू शकता. आणि नंतर तुम्ही हा स्टॉक कसा वरती हळूहळू वरती गेलेला दिसून आलं तुम्हाला. आणि क्लोज झाला तो इकडे 2664.80च्या घरात. हाय लावलेला आहे 2674, लो लावला होता 2594.20 आणि क्लोजिंग झालं ते 2664.80 ला. तर इकडे बघू शकता स्टॉक बद्दल काय आहे, स्टॉक कंपनी काय करते, तर इकडे बघू शकता. या इथे तुम्ही माहिती कंपनीची मिळवू शकता. ऑइल अँड गॅस रिफायनिंग अँड मार्केटिंग, म्हणजे ऑइल गॅसची निर्मिती वगैरे करणे, हे रिलायन्सचं प्रोडक्शन तर आपल्याला सर्व माहितीच आहे मित्रांनो. जर आता ही कंपनी स्मॉल कॅप आहे, मिड कॅप आहे की लार्ज कॅप आहे, तर इकडे तुम्हाला लगेच पुढे ऑप्शन आहे बघा. लार्ज कॅप कंपनी आहे, कंपनीची मार्केट कॅप किती आहे, म्हणजे कंपनीचं इकडे बघू शकता. मार्केट कॅप कंपनीची 17,43,027 कोटीची मार्केट कॅप आहे. म्हणजे लार्ज कॅप कंपनी आहे. तुम्हाला माहिती आहे, भारतातील सर्वात मोठी एक नंबरची इंडस्ट्रीज म्हणलं तर रिलायन्स इंडस्ट्रीज तर तुम्ही ऐकून असाल. कारण इकडे बघू शकता स्टॉक कितव्या नंबरला रँक करते हे सुद्धा इथं दिलं आहे.
स्टॉक 1 नंबरला रँक करत आहे. साहजिक आहे, स्टॉक 1 नंबरला रँक करणं म्हणजे कंपनी नंबर 1 कंपनी आहे. त्यामुळे रिलायन्स इंडस्ट्रीज जो हा स्टॉक आहे तो 1 नंबरला रँक करत आहे आणि हीच कंपनी लार्ज कॅप कंपनी भारतातील नंबर 1 स्टॉक मार्केटमध्ये कंपनी आहे. साहजिक तुम्ही बघू शकता. आणि आता बघूया फॉरकास्ट रेटिंग म्हणजे किती टक्के अनालिसिस सांगत आहे तुम्ही या स्टॉकमध्ये इन्व्हेस्ट करू शकता आहे या सिच्युएशनला. तर 68% लोक सांगत आहेत तुम्ही यामध्ये इन्व्हेस्ट करू शकता. तर त्यांचे आणखी अदर काय ब्रँड आहेत मित्रांनो, तर इकडे बघू शकता. रिलायन्स फ्रेश रिटेल चेन स्टोअर, रिलायन्स जिओ मोबाईल नेटवर्क ब्रँड, हे या कंपनीचे ब्रँड आहेत. हे सुद्धा तुम्ही इकडे बघू शकता. आता बघूया मित्रांनो, हा स्टॉक हायेस्ट किती जाऊ शकेल आणखी वरती, हे सुद्धा जर बघायचं असेल तर तुम्हाला याची प्रीमियमशिप घ्यावी लागेल, जी की प्रो मेंबरशिप असते. इकडे बघू शकता, इकडे हाईड केलेलं दाखवते. पण मेंबरशिप घेतल्यानंतर हे कसं इकडे पूर्णपणे दाखवते हे सुद्धा मी पुढील तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओच्या पुढे चालू राहू द्या, स्किप न करता व्हिडिओ पूर्णपणे बघा. तर मित्रांनो, त्यासाठी काय करावं लागेल, तर यांचे प्लॅन जे आहेत ते सुद्धा एकदम स्वस्त आहेत. इकडे बघू शकता तुम्ही ते प्लॅन. इकडे प्रो वरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला 1 महिने 3 महिने 6 महिने वर्षाचे सुद्धा प्लॅन अवेलेबल आहेत. आणि एवढे जास्ती दर सुद्धा याचे नाहीत. तर तुम्ही बघू शकता. आता हे झालं फॉरकास्ट रेटिंग म्हणजे हा स्टॉक हायेस्ट किती जाऊ शकेल, मिडियम किती राहू शकेल आणि लो किती राहील हे इकडे तुम्हाला दिसेल. पण त्यासाठी तुम्हाला मेंबरशिप त्यांची घ्यावी लागेल आणि ते सुद्धा तुम्हाला पुढील पुढे व्हिडिओ गेल्यानंतर दाखवत आहे की याच्या इथं कसं दिसेल तुम्हाला ते. तर आता बघूया फायनान्शियल मित्रांनो. तर फायनान्शियल या स्टॉकचं जर अनालिसिस करायचं झालं तर कसं असेल, तर इकडे बघू शकता. इकडे तुम्हाला फायनान्शियल इयर इकडे वरती दाखवत आहे 2019, 2020, 2021 आणि 2022. तर असा इकडे डाटा आहे. पार तो कधीपासून आहे ते सुद्धा बघा. जवळपास 2013 पासून इकडे तुम्हाला दाखवत आहे की 2013 ते 2022 मध्ये या स्टॉकचा प्रत्येक वर्षी ग्रोथ कसा राहिलेला आहे. सेल म्हणजे रेव्हेन्यू किती होता, अर्निंग पर शेअर काय आहे, नेट इन्कम किती आहे, डिव्हिडंड कधी दिला, किती दिला, कोणत्या वर्षी दिला, हे सुद्धा या इकडे तुम्हाला बघायला मिळेल. तर इकडे बघू शकता मित्रांनो, आता आपण 2019 ला किती होता याचा टोटल रेव्हेन्यू. तर मित्रांनो, व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे बघा. जर तुम्हाला सुद्धा अनालिसिस शिकायचं असेल तर हे गरजेचं आहे. तर इकडे बघू शकता टोटल रेव्हेन्यू होता 5,77,698 कोटी 2019 ला. 2020 ला झाला 6,10,806 कोटी. 2021 ला परत घटला, जसं की कोविडचा परिणाम असेल त्याच्यामुळे इकडनं कोविडवरनं उबदारी आली नाही कंपनी, असं प्रत्येक कंपनीला त्याचा फटका बसला होता. 5,05,153 कोटी. आणि 2022 ला बघा कमबॅक कंपनीनं केलेला आहे. 7,18,025 कोटीची मार्केट कॅप म्हणजे रिव्हेन्यू झाला त्यांचा वार्षिक टोटल. तर इकडे बघू शकता. आता नेट इन्कम बघूया मित्रांनो. तर कंपनीचं नेट इन्कम 2019 ला 39,588 कोटी, 39,354 2020 ला कोटी. आणि 2021 ला जर बघायचं झालं तर इकडे बघू शकता 49,128 कोटी. आणि तुफान वाढ झाली 2022 ला जर याची बघायचं झालं तर 60,705 कोटीचं नेट इन्कम झालं. तर मित्रांनो, आता बघू शकता अर्निंग पर शेअर म्हणजे एका प्रति शेअर म्हणजे यांचं अर्निंग कसं आहे प्रति शेअर मागे. तर 2019 ला होतं 66.20, 2020 ला 63.57, 2021 ला 74.65 आणि 2022 ला 92 रुपये. साहजिक आहे इकडे ग्रोथ झाली, इकडे ग्रोथ झाली. प्रत्येक ठिकाणी यांच्या EBI TDA असेल, PBIT म्हणजे या प्रत्येक ठिकाणी त्यांची ग्रोथ होताना दिसत आहे. त्यामुळे नंबर 1 स्टॉक हा भारतातील आहे. म्हणजे मित्रांनो, मी कंपनीचं गुणगान गात नाही की तुम्हाला कुठल्या स्टॉकचं अनालिसिस कसं करावं लागतं हे शिकवत आहे. त्यामुळे माझे सर्व व्हिडिओ हे एज्युकेशनल पर्पज असतात. त्यामुळे मी कंपनीचं गुणगान गात नाही. साहजिक आहे कंपनी चांगली आहे आणि नंबर 1 कंपनी तर आहेच आहे, त्यामध्ये शंका नाही. पण जर कुठल्याही स्टॉकचं जर अनालिसिस करायचं असेल तर या गोष्टी सर्व बघणं गरजेचं आहे. साहजिक आहे फंडामेंटली जर तुम्ही हे सर्व गोष्टी अभ्यासल्या तर तुम्हाला लॉंग टर्म साठी असेल किंवा स्विंग ट्रेडिंग असेल, त्यामुळे मित्रांनो यामध्ये किंवा इंट्राडे जरी करत असाल तर या गोष्टी सर्व माहिती असणं गरजेचं आहे. डिव्हिडंड किती दिला आहे तुम्ही बघू शकता. 2019 ला या कंपनीने डिव्हिडंड दिला होता जवळपास 6 रुपये 44 पैसे. 6 रुपये 44 पैसे दिल्यानंतर तुम्ही बघू शकता इकडे 2020 ला 6 रुपये 44 पैसे परत
2021 ला 7 रुपये आणि 2022 ला या स्टॉकने या कंपनीने 8 रुपये डिव्हिडंड दिलेला आहे। त्यामुळे मित्रांनो साहजिक आहे अभ्यास जर कराल तर मात्र तुम्हाला नक्की याचा फायदा होईल। आता बघूया मित्रांनो या स्टॉक मध्ये होल्डिंग किती आहे। प्रमोटरचं होल्डिंग बघू शकता तुम्ही मित्रांनो, प्रमोटरचं होल्डिंग जवळपास 50-60% असणं गरजेचं असतं। म्हणजे असं काय नाही, पण साहजिक आहे ज्या कंपनीचं प्रमोटरचं होल्डिंग ज्या कंपनीमध्ये जवळपास 50% असेल त्यामुळे इन्व्हेस्टरला धाकधुकी जास्त राहत नसते, ही गोष्ट लक्षात ठेवा। आणि बघायचं झालं तर इकडे बघू शकता, इकडे जून, सप्टेंबर 21, डिसेंबर 21 आणि मार्च 22 म्हणजे हे क्वार्टरली मित्रांनो होल्डिंग कसं आहे। तर आता बघा तुम्ही इकडे बघू शकता जून मध्ये किती होतं बघायचं झालं 2021 ला, तर इकडे क्लिक करा किती आहे 50.59। सप्टेंबरला किती होतं प्रमोटरचं 50.61, डिसेंबरला किती आहे 50.61 आणि मार्च 22 ला 50.66 म्हणजे थोडी बहुत वाढ झाली आहे। आता इकडे तुम्ही बघू शकता जूनला क्लिक करा, म्युच्युअल फंड वाल्यांचं किती होतं 4.69, सप्टेंबर 2021 ला 4.60, डिसेंबर 2021 ला 4.82 आणि मार्च 2022 ला 5.19। म्युच्युअल फंड वाल्यांनी होल्डिंग वाढवलेलं आहे। साहजिक आहे मित्रांनो इकडे बघू शकता तुम्ही, इकडे होल्डिंग प्रमोटर नंतर कोणाकोणाचं आहे बघू शकता, म्युच्युअल फंड वाल्यांचं, अदर डोमेस्टिक इन्स्टिट्यूशन वाल्यांचं, FII म्हणजे फॉरेन इन्स्टिट्यूशन वाल्यांचं, जे विदेशी गुंतवणूकदार असतात ते हे त्यांचं होल्डिंग असतं, आणि जे इंडियन डोमेस्टिक इन्स्टिट्यूशन वाले जे इन्व्हेस्टर असतात ते यांचं, आणि रिटेल आणि ऑदर वाले म्हणजे आपल्यासारखे इन्व्हेस्टर जे असतात ते रिटेल आणि ऑदर वाले सामान्य इन्व्हेस्टर तुम्ही इकडे बघू शकता जे 10.88% त्यांचं आहे। रिटेल FII वाल्यांचं 24.23% आहे। मित्रांनो या सर्व गोष्टी बघणं गरजेचं आहे। जर तुमच्याकडे प्रो जर मेंबरशिप नसेल तर इकडे बघू शकता तुम्हाला काही गोष्टी इकडे हाईड दिसतात, त्यामुळे जर मेंबरशिप जर असेल तर ते सुद्धा मित्रांनो तुम्ही या सर्व गोष्टी बघू शकता। आता मित्रांनो इकडे बघू शकता तुम्ही, या सर्व गोष्टी बघितल्यानंतर आणखी इथेच तुम्हाला दुसरीकडे न्यूज बघायला या स्टॉकची जायची गरज नाही। न्यूज वरती इकडे क्लिक केल्यानंतर तुम्हाला त्या स्टॉक बद्दल इकडे न्यूज आलेली बघू शकता। इकडे बघा 14 तासापूर्वी इथं न्यूज आली होती की रिलायन्स IT स्टॉक प्रोफल सेन्सेक्स 1041 पॉईंट इकडे बघू शकता 1041 पॉइंट्स अप, म्हणजेच निफ्टी टॉप 16,750 इकडे बघा आजच्याच दिवसाची इकडे न्यूज आलेली आहे मित्रांनो। त्यामुळे कोणता स्टॉक काय ग्रोथ करतो, IT स्टॉक वगैरे मुळे 1041 पॉइंट्स अप वरती गेलेला आहे इकडे बघू शकता, आणि निफ्टी टॉप लावला होता 16,650चा। या सर्व गोष्टी इकडे बघू शकता। रिलायन्स इंडस्ट्रीज CSR स्पेंड इन FY22 ॲट RS 1185 करोड दी फायनान्शियल एक्सप्रेस, म्हणजे प्रत्येक न्यूज इकडे मित्रांनो दुसरीकडे जायची सुद्धा गरज नाही, या एका वेबसाईट वरती तुम्हाला सुद्धा इकडे न्यूज अवेलेबल आहे। काही कंपनीचे इव्हेंट्स असतील तर ते सुद्धा इकडे दिलेले असते। इकडे बघू शकता जसे की तुम्ही करंट काय डिव्हिडंड वगैरे काय आहे, किंवा रिलायन्सचं काय इन्क्रीज्ड मेंटेन डिव्हिडंड लेवल्स ओव्हर दी लास्ट 5 इयर्स, या सर्व गोष्टी मित्रांनो इकडे अवेलेबल असतात। तर इकडे बघू शकता डिव्हिडंडचं सुद्धा 11 जून 2021 ला इकडे बघू शकता 7 रुपये दिला, जुलै 2020 ला 6 रुपये 50 पैसे, म्हणजे या सर्व गोष्टी इकडे अवेलेबल असतात। त्यामुळे प्रत्येक गोष्टीचे इकडे तुम्हाला कमतरता भासणार नाही, म्हणजे सर्व गोष्टीचा इकडे तुम्हाला अभ्यास करता येईल। कंपनी लार्ज कॅप आहे, कंपनीच्या जर पेअर्स म्हणजे तुम्ही कॉम्पिटिटर जर बघायचं झालं तर कंपनीचे कोणत्या ह्याच्यामध्ये गुंतवणूक करावी हे जर बघायचं असेल त्याला, म्हणजे आणखी जर काही कम्पेअर जर करायचं असलं आपल्याला तर इकडे बघू शकता रिलायन्स इंडस्ट्रीज त्याचा PE रेशो किती आहे, इकडे बघा 29.71, PB रेशो 2.26 आणि डिव्हिडंड किती देते तर 0.30%, आणि इंडियन ऑइल कॉर्पोरेशन लिमिटेड इकडे बघा PE रेशो रिलायन्सचा 29.71, PB 2.26, तर इंडियन ऑइल कॉर्पोरेशनचा किती आहे 4.35 आणि PB रेशो किती आहे 0.97, म्हणजे इकडेच तुम्हाला लगेच कम्पेअर करता येईल व PB रेशो कोणाचा चांगला आहे कोणाचा किती आहे। इकडे बघू शकता डिव्हिडंड, जरी या कंपनीचा रिटर्न चांगले असले तर डिव्हिडंडच्या बाबतीत इंडियन ऑइल कॉर्पोरेशन इकडे बघू शकता, भारत पेट्रोलियम, जबरदस्त आणि हिंदुस्तान पेट्रोलियम 6.18%, म्हणजे या तिन्ही कम्पेअर जे आपण केल्या कंपन्या त्यांचा डिव्हिडंड रिलायन्स पेक्षा चांगला आहे आणि रिटर्न जे आहेत ते रिलायन्सचे यांच्यापेक्षा चांगले आहेत। या गोष्टी आपल्याला जागच्या जागेवर मित्रांनो इकडे बघता येतात। त्यामुळे प्रत्येक गोष्टीचा व्हॉलेटिलिटी इकडे किती आहे बाबा, RSI इकडे बघू शकता, म्हणजे पूर्ण या सर्व गोष्टीचा तुम्हाला अभ्यास इकडे करता येतो। आणि आता इकडे बघा कसं प्रो म्हणजे मेंबरशिप असती तर आपल्याला लगेच इकडे
अभ्यास करता आला असतं. तर आता मेंबरशिपचा फायदा काय सांगतो तुम्हाला. तर मेंबरशिपचा फायदा हा आहे की तुम्हाला इकडे मी बघा इकडे दाखवतो फॉरकास्ट रेटिंग वरती इकडे क्लिक केल्यानंतर इकडे बघा हे दिसतंय का इथे, तर नाही दिसत कर्सर वरती. आणि तुम्हाला मेंबरशिप घेतल्यानंतर इकडे बघू शकता हा स्टॉक आणखी हायेस्ट इकडे 20% जाऊ शकतो, मीडियम 6 पॉईंट राहू शकतो आणि जर खरंच खाली पडला तर 31% पडू शकतो असं इकडे तुम्हाला दिसून येतं. त्यामुळे या मेंबरशिपची खरंच म्हणजे जर तुम्ही घेऊ शकत असाल तर खूपच चांगली गोष्ट. आणि जर बघितलं आता पियर्स मध्ये वरती जाऊन आपण मागाशी बघितलो तर इकडे बघू शकता फॉरकास्ट रेटिंग मध्ये जर बघितलं तर इकडे बघू शकता मित्रांनो की हा स्टॉक जवळपास 1 इयर फॉरवर्ड ईपीएस ग्रोथ जर बघितली तर रिलायन्सची 76.8% आणि बाकी ह्या तिन्ही मायनस मध्ये इकडे दाखवत आहेत. त्यामुळे या प्रत्येक गोष्टी जर बघायचं असेल टेक्निकल मध्ये जर बघायचं झालं तर इकडे बघू शकता प्राइस मोमेंटम रँक 88, 91, 52 आणि 69. म्हणजे लगेच तुम्ही जागच्या जागेवर प्रत्येक गोष्टी इकडे कम्पेअर करून या स्टॉक बद्दल कम्पेअर कोणासोबत करायचं या सर्व गोष्टी अनालिसिस जर तुम्हाला जबरदस्त काही शिकायचं असेल मित्रांनो तर टिकरटेप वेबसाईट वरती भरपूर फॅसिलिटी अवेलेबल आहे. आणि मेंबरशिप घेऊन जर तुम्ही हे केलं तर खूपच अतिउत्तम. आणि मेंबरशिप नसेल तर या बऱ्यापैकी गोष्टी तुम्हाला मी व्हिडिओच्या सुरुवातीला सुद्धा दाखवलेले आहेत की बरंच तुम्हाला माहिती इकडे अवेलेबल आहे. त्यामुळे खरंच तुम्हाला जर मार्केटमध्ये टिकायचं असेल तर शिकलं पाहिजे. आणि असेच माहितीदार व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला बघायचे असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला सुद्धा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता की आणखी कुठल्या माहितीदार व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असेल, कुठल्या माहितीविषयी पाहिजे असेल ते सुद्धा सांगू शकता. तसेच तुम्हाला डीमॅट ट्रेडिंग अकाउंट ओपन करायचं असेल तर डिस्क्रिप्शन मध्ये झिरोधा आणि अपस्टॉकची लिंक दिली आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही अकाउंट ओपन करा मित्रांनो. आणि तुम्हाला ऑनलाईन अकाउंट ओपन करता येतं, मोबाईलवरून 24 तासात ऍक्टिव्हेट सुद्धा होऊन जातं. तसेच आमचं टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन केलं नसेल तर डिस्क्रिप्शन मध्ये टेलिग्राम चॅनलची सुद्धा मी लिंक दिली आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही अकाउंट आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन होऊ शकता. आणि आपल्या प्लेलिस्टची सुद्धा मित्रांनो जे की आपले पॉप्युलर व्हिडिओ सगळे जे असतील त्याची सुद्धा एक प्लेलिस्ट मी डिस्क्रिप्शन मध्ये दिली आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही सगळे व्हिडिओ तुम्ही बघू शकता मित्रांनो. सर्व माहितीदार व्हिडिओ अवेलेबल आहेत जेणेकरून तुम्हाला सुद्धा काहीतरी शिकायला मिळेल मित्रांनो. जर मार्केटमध्ये आपल्याला टिकायचं असेल तर शिकलं पाहिजे. हा व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल मित्रांनो एक कमेंट तर बनतो, पण त्यासोबत एक लाईक जर केलं तर आम्हाला सुद्धा मोटिवेशन मिळेल. त्यामुळे मित्रांनो नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद.